नवीन वर्षाच्या स्वागतासाठी शिर्डी नगरी सज्ज झाली आहे. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर साईबाबा समाधी मंदिरामध्ये बंगळुरूच्या साईभक्तांच्या देणगीतून आकर्षक फुलांची सजावट केली जाते. तसंच या सजावटीचं काम सध्या अंतिम टप्प्यात आलंय. या सजावटीचा आढावा घेतला नितीन ओझा यांनी. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी शिर्डी नगरी सज्ज झाली असून साई मंदिरात आकर्षक अशा फुलांची सजावटीचं काम देखील अंतिम टप्प्यात आलंय. आत्ता मी या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की साई समाधी मंदिरात ज्या पद्धतीनं फुलांची सजावट केली जाणार आहे त्याचं काम आता या ठिकाणी अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आकर्षक अशा वेगवेगळ्या फुलांची सजावट ही साई समाधी मंदिरातील गाभाऱ्यात करण्यात येणार आहे. बेंगलोर येथील साई भक्ताच्या देणगीतून ही फुलांची सजावट या ठिकाणी साई समाधी मंदिराला करण्यात येणार आहे आणि त्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. एकूण जर पाहिलं तर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी येणाऱ्या साई भक्तांना सुलभ दर्शन व्हावं व मंदिरात वातावरण प्रसन्न दिसावं यासाठी ही सगळी सजावट केली जाते आणि हे काम आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल आणि उद्या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आकर्षक असे फुलांनी सजलेलं साई समाधी मंदिर दिसून येईल. एकूणच जर पाहिलं तर साई समाधी मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर फुलांची सजावट देखील करण्यात येते. त्यामुळे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी साई संस्थांसह साई भक्त सुद्धा आता सज्ज झालेले आहेत. नितीन ओझा, एबीपी माझा, शिर्डी. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.